हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल. तर आपण मागच्या लेक्चर्समध्ये आकलन हा टॉपिक आपला कंप्लीट केला होता. कॉम्प्रेन्शन, वर्गीकरण आणि त्यानंतर समान संबंध. लास्ट आपण समान संबंध, कोरिलेशन जो आहे तो संख्या, अक्षरमाला वगैरे त्यांचा कंप्लीट केला आहे. त्यानंतर आता आपण तर्क व अनुमान हा आपला टॉपिक आहे आणि टॉपिक मधले जे सब टॉपिक्स आहे ते आहेत नातेसंबंध, माहिती व अनुमान, स्टेटमेंट्स व कन्क्लुजन आपल्याला त्यावर काढायचे. त्यानंतर वयवारी, वेळ आणि घड्याळ हे 5 सब टॉपिक आपल्याला या टॉपिक मध्ये बघायचे आहेत. ओके, चल. तर त्यातला पहिला जो टॉपिक आहे नाते संबंध तो आपण आज स्टार्ट करत आहोत. ओके, चल. नाते काय असतात? नाते संबंध, ब्लड रिलेशन्स मध्ये काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. नॉर्मली आपल्याला रिलेशन्स माहित असतात, जसे की आते बहीण, मामा बहीण, मामाची मुलगी जी असते ती मामे बहीण म्हणतो आपण, तशी रिलेशन. त्यानंतर एक महत्वाचं म्हणजे स्टेटमेंट किंवा मग जे दिलं जातं बऱ्यापैकी तुम्हाला, जनरेशन गॅप किंवा जनरेशन, तुम्हाला आपली जनरेशन जी आपण आता आहोत ती आपल्या पॅरेंट्सची एक जनरेशन, आणि त्यांचे जर मुलं सांगितले तर मग मुलांची जनरेशन, ग्रँडफादर्स, आजी आजोबा सांगितले तर त्यांची वेगळी जनरेशन. मग कधीही क्वेश्चन तुमच्या समोर आला त्यावेळेला लक्षात ठेवायचं, आपल्या एजचा जो व्यक्ती दाखवलाय किंवा जो मिडल मध्ये दाखवला आहे, समजा एक मुलगी आहे, या मुलीपासनं क्वेश्चनची सुरुवात आहे. त्या मुलीची आई इथं आपल्याला सांगितली, आई. मग आई काय झाला? जनरेशन चेंज, पुढच्या जनरेशन, मागच्या जनरेशन मध्ये आई, तिचेच वडील सांगितले तर हे तिचे वडील, तिचे जर आजी आणि आजोबा सांगितले तर हे जनरेशन आणि इकडे आजोबा. ओके, आणि तेच जर तिचे हजबंड सांगितले म्हणजे तिचा नवरा, ओके, तर मग हा इकडे येणार. तिचा भाऊ सांगितला तर कोणत्या त्याच जनरेशन मध्ये येणार तिचा भाऊ, राईट. असं डायरेक्ट तिचा भाऊ सांगणार नाही, सांगितलं तरी इकडं असं सांगू शकतं, तिच्या आईचा मुलगा किंवा मग तिच्या आजीचा नातू. मग तो कोणत्या जनरेशनला येणार? यांचा नातू इकडं, यांचा मुलगा या जनरेशनला इथे. ओके, त्यानंतर सांगितले तिच्या नवऱ्याचा मुलगा, मग हा काय असं लिहायचंय. क्वेश्चन दिल्यानंतर त्याला जर डायग्राम वर आणलं तर तो सॉल्व्ह करायला खूप हेल्प होते. ओके, इथं जर सांगितलं तिची मुलगी, त्यानंतर जर सांगितलं या मुलीचा नातू, म्हणजे काय? मुलीचा मुलगा किंवा मुलीची मुलगी किंवा मग मुलाचा मुलगा. तर याप्रमाणे तुम्हाला जनरेशन लक्षात ठेवायची. जनरेशन इथनं स्टार्ट करायचं, मिडल जनरेशन, त्याच्या पुढे मग तुम्हाला आई दिली, आईवरच्या जनरेशनला आजी आजोबा, त्याच्या आणखी वरच्या जनरेशनला. ओके, त्यानंतर खालचे मुलगा, नातू, हे खालच्या जनरेशनला. ओके, एवढं तुम्हाला फक्त चार्ट लक्षात ठेवायचं की चार्ट बनवायचा कसा. जेव्हा आपण आता क्वेश्चन बघूया तर क्वेश्चनवर तुम्हाला समजेल की याला नेमकं तयार कसं करायचं, हा चार्ट बनवायचा कसा. ज्यावेळेला आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू त्यावेळेला तुम्हाला आणखीन चांगल्या पद्धतीने कळेल. तरी पण तुम्ही लक्षात ठेवा की जनरेशन कशी तयार करायची. ओके, चल. तर या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न दिला आहे. प्रश्न काय आहे? सियाची आई सागरच्या आईची वहिनी आहे, तर सियाचे वडील सागरच्या मावशीचे कोण असतील? आता या ठिकाणी ते कन्फ्युज करतात आपल्याला. मग आपल्याला काय करायचं? आपण जसं डायग्राम बघितली तसं आपल्याला डायग्राम बनवायची. सिया दिली आपल्याला, सियाची आई, सिया मिडल जनरेशनला, तिची आई वरती येणार, आई, सियाची आई. काय म्हटलं त्यांनी? सियाची आई सागरच्या आईची वहिनी आहे. मग इथे येणार सागर, सागरची आई, सागरच्या आईची कोण आहे? वहिनी.
सियाची आई सागरच्या आईची वहिनी आहे. सियाची आई कोण आहे? सागरच्या आईची वहिनी. ओके, वहिनी म्हणजे कोण? हिचा भाऊ असणार. या भावाची बायको आहे सियाची आई. ओके, समजतंय काय सांगितलं त्यांनी? सियाची आई सागरच्या आईची वहिनी आहे. हिची वहिनी आहे ना, म्हणजे ही काय कोण झाली? हिची नणंद झाली. राईट. मग त्यांनी पुढे काय विचारलं आपल्याला? तर सियाचे वडील कोण आहेत? हे सियाचे वडील झाले ना. सागरच्या आईचा भाऊ आहे तोच सियाच्या आईचा नवरा आहे, म्हणजे तेच सियाचे वडील आहेत. राईट. मग सियाचे वडील सागरच्या मावशीचे कोण? आता सागरची आई इथं दिली, भाऊ दिली, मावशी दिली का आपल्याला? नाही. याचा अर्थ हिला आणखीन एक बहीण आहे. सेम रिलेशन तेच येणार आहे. पण तरी पण त्यांनी काय म्हणलं? सागरच्या मावशीचे कोण असतील? सागरच्या मावशीचं कोण असणार आहे? ही सागरची आई आणि ही सागरची मावशी. आईची बहीण कोण असतं? मावशी. आणि आईच्या बहिणीचा कोण असतो? आईचा भाऊ कोण असतो? आपला मामा. मग त्यांनी काय विचारलं आपल्याला? तर सियाचे वडील सागरच्या मावशीचे कोण असतील? आता सागरच्या मावशीचे हे कोण असणार आहेत? सियाचे वडील. हिचा भाऊ आहे तर त्यांचं पण भाऊच असणार ना. मग काय येणार आपला आन्सर? हे ऑप्शन आहेत आपले. ऑप्शन नंबर 1. सागरच्या आईचा तो भाऊ आहे तर मावशीचा पण कोण असणार? भाऊच असणार. ओके, समजतंय ना? परत एकदा समजलं नसेल, कन्फ्युज होत असेल तर परत एकदा आपण 2-3 क्वेश्चन बघूयात, समजेल तुम्हाला. ओके, चलो. तर हा आपला सेकंड क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय विचारला आपल्याला? ईशान आराध्याला म्हणाला, तू माझ्या आईच्या नणंदेची मुलगी आहेस. तर आराध्या ईशानच्या वडिलांची कोण? आपल्याला प्रश्न विचारला. आपल्याला कंप्लीट करायचे सगळ्यात आधी हे सेंटेन्स जे डबल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये आपल्याला दिला आहे. ईशान आराध्याला म्हणतोय काय? तू माझ्या आईच्या नणंदेची मुलगी आहेस. म्हणजे काय म्हटलंय त्यांनी? ईशान घ्यायचा आधी. ईशानची आई, ईशानच्या आई सोबत रिलेशन आहे आराध्याचं. तू माझ्या आईच्या नणंदेची. नणंद म्हणजे इथं ईशानची आई आहे, मग ईशानचे वडील येणार इथं. कारण वडिलांची जी बहीण असते किंवा मग नवऱ्याची जी बहीण असते ती नणंद असते. राईट. मग ही काय झालं? नणंद झाली ईशानच्या आईची ही. आणि पुढे काय म्हटलंय? तू माझ्या आईच्या नणंदेची मुलगी आहेस. इथं मुलगी कोण आहे? आराध्या. आराध्या ही ईशानच्या आईच्या नंदेची मुलगी आहे, म्हणजे त्याची ऍक्च्युअली ती आत्या बहीण आहे. ठीक आहे, हे आपल्याला आता इथं क्लिअर होतंय. त्यानंतर त्यांनी क्वेश्चन विचारलाय की तर आराध्या ईशानच्या वडिलांची कोण? आराध्या ही ईशानच्या वडिलांची कोण? ईशानचे वडील हे आणि आराध्या त्यांच्या बहिणीची मुलगी आहे, म्हणजे मामा आहेत त्याचे. आईचे वडील भाऊ जे असतात ते कोण असतात? मामा. आपल्याला रिलेशन कोणतं विचारलं? आराध्या ईशानच्या वडिलांची कोण असं विचारलंय. जर ईशानचे वडील आराध्याचे कोण असं विचारलं असतं तर आपला आन्सर काय आला असता? मामा. आपल्याला प्रश्न काय विचारला त्यांनी? आराध्या ईशानच्या वडिलांची कोण? तर कोण असेल ती? मामा आणि भाची असतात. ओके, ती आली मग ईशानच्या वडिलांची भाची. ऑप्शन नंबर 3. काल आन्सर ऑप्शन नंबर 3 भाची. आराध्या ईशानच्या वडिलांची भाची आहे. ओके, चल नेक्स्ट क्वेश्चन. हा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 3. राज म्हणाला, ही मुलगी माझ्या आईच्या नातवाची बायको आहे. स्टेटमेंट दिलंय आपल्याला डबल इन्व्हर्टेड कॉमा. तर राजचे त्या मुलीशी नाते काय? काय विचारलं आपल्याला? राज म्हणाला, राज काय म्हणतोय हा? ही मुलगी माझ्या आईच्या नातवाची बायको आहे. त्याची आई दिली, आईच्या नातवाची बायको. नातू आहे म्हणजे हा याचा मुलगा. राजच्या मुलाबद्दल तो बोलतोय राजचा मुलगा.
म्हणजे हाच कोण झालाय? आईच्या नातवाची बायको. तर राजचे त्या मुलीशी नाते काय, असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. काय दिलंय? राज म्हणालाय ही मुलगी, हिच्याबद्दल बोलतो तो, ही मुलगी माझ्या आईच्या नातवाची, हा नातू झाला ना, त्याच्या आईचा नातू कोण झाला? हा, माझ्या आईच्या नातवाची बायको आहे. तर राजचे त्या मुलीशी नाते काय? राजचे त्या मुलीशी नाते विचारले, मग काय येणार? राज कोण आहे? त्याच्या मुलाची ती बायको आहे. तर मग कोण झाला? राज. राज हा सासरा झाला ना, सासरा आणि सून या दोघांचं नातं आपल्याला विचारलं. मग काय येणार आपला आन्सर? ऑप्शन नंबर 4, सासरे आपलं आन्सर येणार. ओके, चलो नेक्स्ट. चला 4th नंबरचा क्वेश्चन आपल्याला दिला आहे. ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत आणि सी आणि डी या दोघी बहिणी आहेत. ए चा मुलगा डी चा भाऊ असेल तर बी चे सी बरोबर असलेले नाते काय? आता ए आणि बी हे काय दिले आपल्याला? दोघेही भाऊ आहेत. ए आणि बी दोघे एकमेकांचे भाऊ आहेत. त्यानंतर सी आणि डी दोघी एकमेकांच्या बहिणी आहेत. इथं आपल्याला जनरेशन कळत नाहीये, मग आपण जर घ्यायचं असलं तर सी आणि डी असं घेऊ शकतो. मग नेक्स्ट स्टेटमेंट मध्ये आपल्याला दिलेलं असल्यावर आपण ते फिक्स करायचं. ठीक आहे. नेक्स्ट स्टेटमेंट काय? ए चा मुलगा डी चा भाऊ आहे. आता ए चा मुलगा आहे इथं, ए चा मुलगा हा काय आहे? डी चा भाऊ आहे. डी आपण घेतलं तर ते डी आपल्याला खालच्या जनरेशन मध्ये घ्यायचं, कारण तो काय आहे? डी चा भाऊ आहे, ही बहीण आहे. त्यानंतर मग सी सुद्धा खालच्या जनरेशनला येणार, कारण की ऑलरेडी आपल्याला माहिती दिली आहे की त्या दोघी बहिणी आहेत. राईट. मग आता त्यांनी काय विचारलं आपल्याला, तर स्टेटमेंट आपण करेक्ट घेतलंय का बघा, एकदा चेक करा. ए आणि बी दोघे भाऊ आहेत, सी आणि डी दोघी बहिणी आहेत, आलंय बरोबर. ए चा मुलगा डी चा भाऊ आहे, आलंय. त्यानंतर आपल्याला विचारलंय तर बी चे सी बरोबर असलेले नाते काय? बी आणि सी चे नाते आपल्याला काढायचे. सी काय आहे? ए ची मुलगी आहे. हे सगळे काय आहेत? 2 बहिणी आणि एक भाऊ, म्हणजे 3 जण ए चे मुलं आहेत. मग आपल्याला बी ची नातं विचारलंय, तर मग बी कोण असणार? हे काका झाले ना त्यांचे, वडिलांचा भाऊ हा कोण असतो? आपला काका असतात. मग सी चे काका कोणता ऑप्शन? ऑप्शन नंबर 4. तर हे येणार आपलं आन्सर. ओके, समजतंय? तर मग चल नेक्स्ट. तर हा आहे नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन काय आहे? राधा व रमा या बहिणी आहेत, सरला व विमल याही बहिणी आहेत. सरलाचे वडील हे रमाचे भाऊ आहेत, तर विमल ही राधाची कोण? असा आपल्याला प्रश्न विचारलाय. काय सांगितलं आपल्याला? राधा व रमा या बहिणी आहेत. राधा व रमा या कोण आहेत? दोघी बहिणी आहेत. ओके. त्यानंतर आपल्याला सांगितले सरला व विमल याही बहिणी आहेत. आपल्याला सध्या माहित नाही कोणतं जनरेशन आहे, मग आपण सरला व विमल या दोघी सुद्धा बहिणी आहेत, हे स्टेटमेंट आपल्याला मिळालं. त्यानंतर आहे सरलाचे वडील. सरला कुठे? ही. सरलाचे वडील हे रमाचे भाऊ आहेत. रमाचा भाऊ कोण आहे? सरलाचे वडील आहेत. मग सरला आपल्याला खालच्या जनरेशनला मिळाली इथं. ओके, सरलाचं जनरेशन मिळालं आपल्याला. त्यानंतर सरलाचं जनरेशन आणि सेम विमलचं पण जनरेशन येणार, कारण त्या बहिणी आहेत. ओके, या दोघी बहिणी आहेत. इथपर्यंत क्लिअर? त्यानंतर आता आपल्याला विचारलं सरलाचे वडील हे रमाचा भाऊ आहे, तर विमल ही राधाची कोण? विमल आणि राधा या दोघांचं आपल्याला नातं विचारलं आहे. मग विमल
विमलचे वडील आहेत हे, विमलच्या वडिलांची ही बहीण आहे राधा. मग आपल्याला स्वतःला इथं ठेवायचं, आपल्या वडिलांची बहीण कोण असते आपली? आपल्या वडिलांची बहीण ही आपली आत्या असते. इथं आई असते. इथं विचारलं असतं रमाची मुलगी सांगितलं असतं आणि रमाची बहीण असं म्हटलं असतं, तर मग कोण आलं असतं? आपल्या आईची बहीण म्हणजे मावशी. मग इथं काय विचारलेलं? आपल्या वडिलांची बहीण कोण असते? आपली आत्या. मग काय येणार आपला आन्सर? ऑप्शन नंबर 2. ओके, आय होप तुम्हाला समजलं असेल. आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण 2 टॉपिक कंप्लीट केले. आपण हाच टॉपिक सुरू केलाय, तर्क व अनुमान. याच्यामध्ये आपला नातेसंबंध आज कंप्लीट झाला. त्यानंतर पुढच्या लेक्चरमध्ये आपण कन्क्लुजन आणि स्टेटमेंट, माहिती व जे अनुमान आहेत ते नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण घेऊ. तर मग भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.